श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आजच्या या युगात पैशाला किती महत्त्व आहे हे आपण सगळेच जाणतो पैशाशिवाय कोणतेही काम पूर्ण होत नाही घरातील जबाबदाऱ्या असो मुलाचे शिक्षण असो किंवा स्वप्न पूर्ण करण्याची इच्छा सगळं काही पैशावरच अवलंबून आहे कधीकधी आपण प्रयत्न तर करतो पण पैसा हातात येतोच असं नसतं जणू काही अदृश्य अडथळे आपल्या मार्गात येत राहतात त्यावेळी आपण सुन्न होतो पण स्वामी भक्तांनो आज तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात कारण हा मंत्र म्हणजे दिव्य ऊर्जा आहे जी थेट तुमच्या जीवनात समृद्धी आणू शकते हा मंत्र ऐकता क्षणी मनातील काळजी भीती हळूहळू नाहीशी होऊ लागते जिथे अडथळे होते तिथे मार्ग दिसू लागतो जिथं थांबलेलं नशीब होतं तिथं गती येते आणि स्वामी समर्थ महाराज म्हणतात भक्ताने श्रद्धा ठेवली आणि माझं नाम घेतलं तर अशक्य काहीच नाही म्हणूनच आज तुम्ही ज्या विश्वासाने हा व्हिडिओ क्लिक केला आहे तोच विश्वास तुमचं भविष्य बदलणार आहे हा व्हिडिओ संपेपर्यंत शांतपणे ऐका फक्त दहा मिनिटे हा मंत्र ऐका श्रद्धेने विश्वासाने ऐका कारण स्वामी समर्थांच्या कृपेने अशक्य देखील शक्य होते हा मंत्र ज्या ज्या घरात ऐकला जातो त्या त्या घरातील नकारात्मकता ना नाहीशी होते आणि धन समृद्धी पैसा व यशाची ऊर्जा निर्माण होते स्वामी भक्तांनो आजचा दिवस लक्षात ठेवा कारण आजपासून तुमच्या जीवनात बदल सुरू होणार आहे स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी उभे आहेत फक्त श्रद्धा ठेवून रोज हा मंत्र मनापासून श्रद्धेने म्हणत राहा आणि त्यानंतर एक दिवसात चमत्कार बघा तुमचं थांबलेलं नशीब पुढे सरकेल अपूर्ण कामे पूर्ण होतील आणि ज्या पैशाची तुम्ही इतकी दिवस वाट पाहत होता तो मार्ग शोधून तुमच्यापर्यंत पोहोचेल फक्त श्रद्धा ठेवा स्वामीवर पैसा आपोआप येईल ते स्वामीवर सोपून द्या आणि आजच्या मंत्रजपाला सुरुवात करा मंत्रजप सुरू करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये स्वामी समर्थ टाईप ता करा चला तर मग आजच्या अद्भुत दिव्य शक्तिशाली मंत्राला सुरुवात करूया ॐ श्री स्वामी दिव्यस्वरूपाय धनप्रदाय नमो नमः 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 ॐ ॐ श्री स्वामी दिव्यस्वरूपाय धनप्रदाय नमो नमः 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 영 <susur> ॐ श्री स्वामी दिव्यस्वरूपाय धनप्रदाय नमो नमः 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 ॐ श्री स्वामी दिव्यस्वरूपाय धनप्रदाय नमो नमः